पहिल्यापासून बोल. टाटा बाय बाय. लाईक करा, शेअर करा. दिसतंय काय? तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे 9 किती तारीख आहे? 9 आहे ना रे? 8 तारीख, सॉरी 9 तारीख नाही, 8 तारीख आहे. आणि मंडे सोमवार आहे आणि आज झाली शाळा सुरू. भरपूर यंदा सुट्टी, म्हणजे फर्स्ट टाईम मला वाटतं ना, मी 11वीपर्यंत म्हणजे त्या 11वी नाही 10वीपर्यंत गावाला शिकलो. सॉरी 11वीपर्यंत ना, 11वी मुंबईला गेलो, 10वीपर्यंत. तर मला आयुष्यात कधी म्हणजे 10वीपर्यंत एवढी सुट्टी भेटली नव्हती, तेवढी या मुलांना सुट्टी भेटलेली. म्हणजे जरी समजा 2 दिवसानंतर आम्हाला एक सुट्टी असली ना, तरी आम्हाला 2 दिवस शाळेत बोलवायचे, अशी दिली नव्हती सुट्टी. हा ना, डायरेक्ट मंडेला शाळेत बोलवली, गणपती विसर्जन झाले तरी. म्हणजे यंदाच्या पोरांना भरपूर दिवस सुट्टी होती, म्हणजे आताच्या हे यंदाच फर्स्ट टाईम. दिवाळीला एवढी सुट्टी दिवस असतं, एवढे 10 किती दिवस आले रे काय म्हणतात. आज शाळेत गेली सर्व पोरं. तर आज तेजस आमचा शाळेत गेला नाही. काय झालेलं तेजस तुला? ताप भरलेला. हा ताप भरलेला वाटतं तुम्हाला? आमच्यासोबत आलाय ताप भरलं सांगतो. तर मित्रांनो, आज लास्ट दिवस आहे माझा पण गावाकडचा. तर व्हिडिओ काय यंदा जास्त झाल्या नाही, तरी पण काय पाऊस दिवस होता, इकडं नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असतो, काय व्हिडिओ झाल्या नाही आपल्या. तर मित्रांनो असो, तर आज आपल्याला जायचं आहे आमच्या शेतावर परत एकदा. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, काय काय बघायला भेटेल शूट करायला ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू आम्ही. आणि उद्या मी माझी तिकीट आहे मंडणगडमधून, कुठली गाडी आहे मला पण नाही आठवत. मी शेत पण दाखवतो, आमचा कंपाऊंड थोडं फिरवतो. चला. काय माहीत नाही, शाळेत जायला गेला समजा, शाळेत जायची एवढा गवत असलं दिसतील तरी काय रे तू? एवढा गवत होईल एवढा. मित्रांनो, आलो आता शेतावर. हा काय रे खाली आहे इकडे? तो गवत मारलेला आहे. चिरडा. कवाडी खोल रे. हाय बेगडा, कवाडी लावलेली आहे. लवकर फास्ट. हा बघ हैसन बघ, त्या दिवशी तुम्ही धबाकला माहिती आहे, पहिल्यांदा व्हिडिओ करायचा. भाताची वाट लावली. नाही तर तिलाचं झाड आहे. मित्रांनो, इथे भेंडे लावलेले आहेत ना, त्या जागी आलोय मी. ढेपका शिरलाय. शिरू देते बघा, ती पिशवी दिसते मागं, त्याला वरतीही लावलेलं असतं, त्यातून ना ते आतमध्ये शिरतात. मास्के बिस्के पडतात ना, म्हणजे काय असतात नाही पाखरं विक्रे, त्याच्या जेतात भातावर नाचणी वगैरे ती खातात ना दाण्यांना, त्याच्यासाठी ते लावलेलं असतात. मग त्या आतमध्ये मला वाटतं गोली बोलतात ठेवलेली असतं,
तर ते खाऊन मग ते आतमध्ये म्हणजे खातात ना, आतमध्ये शिरल्यावर मरून जातात आतमध्येच. तर मित्रांनो हे बघा, या भेंडीमध्ये पण ना एवढे काय भेंड्या झालेले नाही आहेत. भेंडे जास्त झालेलं पाहिजे, पण झालेच नाही अजून, कमीच आहेत. कुठे एक दोन दिसत आहेत. मित्रांनो कुणाची तरी ना पावलं लागलीत, म्हणजे हे हा बघ पाडलांच्या तरी दाखवतो तुम्हाला थांबा. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला समजतात का नाही कॅमेऱ्यामध्ये आता काय माहिती. हे बघा, हे ठस आहेत पायाची, कुणाच्या आहेत काय देव जाणं. डुकराच्या तर नाही वाटत आहेत, काय माहिती. भेकरी वगैरे असू शकते, म्हणजे हरिण. तर आपण जरा मिरच्यांमध्ये बघूया काय मिरच्या आहेत काय. कुठे आहेत काय मिरच्या. हे बघा मिरच्यांची रोपे. पाय देऊ नका तेजस, पप्पा पाकट धरतील तुझी संध्याकाळी. मी सांगेन तेजसनी ती केला. तर मित्रांनो ही ससे अजून भेकरी आणि मोर मिरच्यानं लय सुचतात. इकडचे संपवलेत वाटे, जास्त असतील इकडे पण ते नाही. माहित आहे, दिसलं रे बाबा मला. कुठं मिरची दिसताय का रे तेजस. फुलं येतात ती दिसली ती काय. चला हे बघा मग मला त्याच्यावर काय फुलंच झाली नाही. दसऱ्यापर्यंत होतील मला वाटतं. तिकडे पण कोणती आता भगवी आहे का ही आहे पिवळी काय माहिती. तेजस इकडे पण आहे. आणि रताळीचं तागणं. रताळी खाली असतात काय तू पण रताळीचं ताग. अरे रताळे खाली येतात, जमिनीत असतात. मला शिकवतोय. अजून 2 प्रकारचे असतात रताळीची तागणी, माहिती आहे ना शुभम. लाल पांढरा आहे बघा इकडे सगळं. पांढरा आहे बघा इकडे पण आहेत रताळीचे तागणी. तेरी काला भोपळा आहे का काय रे. मला वाटलं काला भोपळा. बघा इकडे पण मिरच्या आहेत ह्या, पण त्यांच्यावर काय झालेला नाही. इकडेच मोर येतात ह्या साईडला, इथून खालून. कुठं काय मिरची तुला कुठं दिसली. हीच न दिसली. तर मित्रांनो या बघा 2 मिरच्या इथे झालेल्या दिसत आहेत. अजून असतील शोधायला लागतील, पण अशा लय दिसतात म्हणजे मिरच्या झालेल्या. कवली आहे का रे, कवली आहे का रे ही. कवली आहे. तुला नाही समजत कवली बिवली काढशील कुठली पण खाशील. बघा इथे पण आहेत. ठीक आहे ही खा. नाही आहे खात तिकट मग ती बघा तिथं पण चांगली आहे. कुठे गेली रे इथली. तर मित्रांनो या बघा एवढ्याच भेटल्या मिरच्या नाही झालेल्या. ही फुलं आहेत ना ती खातात. बघा भेंडा काढताय बघा तेजस. एक भेंडा नेतो घरी आणि त्याला चिरतो आणि भाजून खातो. खिशात टाकू दे पहिला, हे सर्व पडल. चल इथं मोठी किंजल होती पहिली. ये इथं खाली. तर मित्रांनो बघा राहिलेला जो आव्हान होता ना तो आणलेला इकडे. तर हा बघा काय केला बघा हुंदीर मामाने.
पूर्ण तिची वाट लावून टाकली, सर्व खाऊन टाकला. कसला कुठे कोंड्याचा फुल वरती शेंड्यात हिच्या अब हा बघ ह्याच्यात रोपं लावायला पाहिजे होतं रे. ह्यात पण झालं असतं. ही नारळ आहे रे. कोण प्लान मागं लावलेली ती आहे का? इकडे पण आता नारळीची बाग बनल. हे काजू आहेत बाकीचे सर्व. तर मित्र आता इकडे जाऊया ह्या साईडला. कुठल्याच मिरच्या काय 2 लावलेले झाल्यात. ही बघा ही खुंटी मारलेली आहे इथे, जगले आहेत इथं. हा बघा झाड होतं इथे आंब्याचं, एक किंजल पण होती मोठी, तिच्या बाजूलाच होता. त्याला खुंटी मारलेली आहे. आता सायाचं झाड आहे इकडे, तो एक काय तो एक तिकडे साया आहे. तर हा आहे कंपाऊंडाचा बेडा. पहिला असायची इथं कवडीत, आता नाही आहे. तर बघते ना, हा बघा शेवग्याची झाडं पण लावलेली आहेत कंपाऊंडच्या बांधाच्या बाजूने. तर आता थोड्या दिवसांनी शेवगा पण फुलेल. डिसेंबरच्या अगोदर येतो तो. शेवगे जास्तही होतं हवा म्हणजे थंडीमध्ये. तर हे बघा या पानांची पण भाजी केली जाते शेवग्याच्या. मोठा झाडा ना हा झाड, की हवा पिवा आली तर इकडे तुटेल तो. आणि गुरं पण जास्त झुजतात त्या झाडाला पाला खायला. आमच्याच गायी असतात दोघीजणी. तर मित्रांनो इथं काहीतरी दाखवायला तुम्हाला आणले, हे जाऊया का? गपचूप जायला लागेल एकदम. तर मित्रांनो एका पक्ष्याचं घरटं आहे, म्हणजे त्याला खेकाडी बोलतात. तर तो त्याची 3 अंडी होती त्या दिवशी मागं आम्ही बघितलं होतं. अजून एक घरटा बघितला आम्ही. तर तो तुम्हाला दाखवूया. बघूया पक्षी बसलाय का आतमध्ये. नाहीतर आम्ही बसले. गेली. हा बघा घरटा बघा. तर मित्रांनो काय दिसत असलं तर सांगा. पहिला दिसतंय काय? बरं मी कुठे धरला तो पण नाही मला. हे बघा मित्रांनो काय काय औषधी वनस्पती पण हा तिकडे लावलेल्या. कोरपड आहे, रानभाज्या पण आहे तिकडे. काय भारगीची पण आहे ना रे भाजी. कुठे बघितली होती आपण? खाली बघितली ना, चाय पत्ती. दादा इथून खाली जायचं असा, आणि तिथे खाली पण एक आहे घरटा. ती बघा ती वराटते ना खॅक खॅक, तीच खेकाडी बघ. तर मित्रांनो आता आलो खालच्या बेड्याजवळ, आणि इथे एक पक्ष्याचं घरट आहे. पांची बोलतात त्याला. मला वाटतं त्याचा टेलर नाव आहे काय, काहीतरी असं नाव आहे. तर त्याचा घरटा तर याचा दाखवतो तुम्हाला. मीच पालतला तो पण. गेलेला वाटतंय मला घरटा. तुला जास्तही वाटते का रे आता केलेला? हा शिवम गेलेला आहे का बनवला ना पूर्ण? तर काय बनवला ना रे शिवम असं वाटतं पूर्ण. हा बघा मित्रांनो सायाच्या झाडाला आहे तू बघ. हो बनवला ना? बनवला नाही. बनवलाय मित्रांनो. मी फोटो काढलाय ह्याचा मागा त्या दिवशी आलेलो तेव्हा. हे बघा गादी बघा कशी गेला नाही. अजून टाकल काहीतरी. तर बघा हा वर हवावर वाटतोय आता, तिथून जस्ट उठून गेला. हा आमचं खालचं भात इकडचं खालचा शेत पूर्ण वसाड आहे. इथे झोपडी असायची त्याची बघा ह्या हरडीजवळ. पाण्याचा आवाज येत आहे तिथे खाली. मित्रांनो पूर्ण गवत वाढलंय, पाणी चालू आहे होलाला आहे खालून. हा साईडून एक होल गेलाय असा, एक तो त्या साईडून आला. तिथे खाली मिळतात ते 2 होल, नंतर मग हे खाली तिकडे जाऊन मिळतात. तिथे 2 होल मिळतात, एक उतानाच्या होलाकडून आलेला आणि एक हा.
आणि हा सर्व पाणी मग निगडीला जातो कुत्रेवाडीकडून. तर तिथे एक मित्रांनो एक ढव आहे, बघायला जात होतो आता आम्ही खाली, पण गवत बघा किती वाढलं आहे. तर मित्रांनो आता जातोय आम्ही होलानी. तर ह्या होलाला पाणी नाही आहे, इकडे उपिल नसतं, त्या साईडला तुटलं असतं जास्त करून, काही पाणी जास्त झालं तरी पण. तर इकडूनच जातो आम्ही शेताच्या बाजून होलानी. ये रे ये सांभाळू ना, आता दात पडतील. झाडं बघा इकडे पण किती झाली. तर मित्रांनो हा आहे आमचा फणस आणि हा इथे लाचचा भात, लाचचा तोंडा. हा आपल्याला इथून जायचं खाली बघा, पाण्याचा आवाज येतोय खाली. मित्रांनो बघा इथं पण पाणी तुंबलंय, त्याच्या सावकाश या. मित्रांनो बघा हा वरच्या साईडून आलेला होल, म्हणजे हा बांधा आहे आमचा शेताचा, आणि तो त्या साईडून एक आलेला दाखवतो तुम्हाला. तो पण कधी दाखवलंय का मला पण आता आठवत, व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलंय का ना मला माहित नाही, पण तुम्हाला आज दाखवतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचं की अक्षय आमच्या होलाच्या म्हणजे होल आहेत 2 शेताच्या बांधाच्या बाजून, म्हणजे हा पूर्ण बांध आहे शेताचा, आणि संपलाय हदा म्हणजे संपती जमिनीची, इथून हा आलाय असा, आणि हा इकडून एक आलाय. इथे झाड आहे, झाडाच्या साईडून तिकडे गेलाय, पण हा इकडून असा मिळतो. इथे पूर्ण हौल आला की भरपूर पाणी होते, हौलाला खाली उतरण्यावर तिथे खाली मग जाऊन 2 होल मिळतात. तर तिथे धव आहे खाली. मित्रांनो हा आहे तो ढव, म्हणजे एकदम एका होलामध्ये झाडा झुडपात एकदम बसलेला, कुणाला म्हणजे दिसण्यात येत नाही. हा ढव उतारण्याच्या होलाजवळ आहेत ना, ते ढव दिसण्यात येतात. तर बघा पाणी चाललं. जरा जास्त मुलांना माहिती नाही आमच्या इकडच्या, जे जुने आहेत ना त्यांनाच माहिती आहे. म्हणजे खोल असतो जास्त, म्हणजे उडी मारली तर काय लागणार काय नाही. मित्रांनो हा बघा इथं खोल आहे खाली पूर्ण, आणि खूप पोहत जाऊ शकतो तिकडं आपण आरामात. ती दगड तिथं नव्हती रे, मला वाटतं ती दगड आहे ती. तर मित्रांनो हाच आहे ढवतो, ज्याचं पाणी आहे ना, म्हणजे तुम्हाला वरतून बघा काळा दिसतो. म्हणजे आम्ही ज्यावेळेला लहान होतो ना, त्यावेळी आम्हाला एवढं काय पोहता यायचं नाही बऱ्यापैकी, म्हणजे असे सूर मारता यायचं पण पोहता यायचं नाही खास करून. म्हणजे असं म्हणजे मोठ्या ढवामध्ये पोहू किंवा असं तर बुडू शकलो असतो. त्यावेळेला म्हणजे ह्या ढवाची मला भीती वाढायची, इथं आम्ही पोहायलाच यायचो नाही. का आम्हाला दादाने ढव दाखवला की इथे असं ढव आहे, त्याचा काला पाणी दिसतो, बघा काला पाणी दिसतो तसा वर, म्हणजे खाली कसं ना एकदम खोल आहे आणि असा पूर्ण, आणि त्यात ना म्हणजे अशी झाडं वगैरे इथं काय राहत नाही जास्त, इथं काटे वगैरे आले नसतं ह्या इथं. तर बाकी तिकडे ढवात ना ते म्हणजे कमरे एवढा पाणी असतो भारी. तर मित्रांनो हा येतो ढव, काला पाणीवाला ढव, आम्ही बोलायचो याला काला पाणीवाला ढव. तर मित्रांनो इथे बरं म्हणजे अजूनपर्यंत मी कधी पोहलो आहे का मला आठवत नाही. आता पोहलो पण असं एखाद्या सूर मारला असं मला कसं आठवतोय थोडा मी तर मारलेला आहे सूर, पण आता माहीत आहे लक्षात नाही एवढं पण. तर मित्रांनो हा आहे आमच्या भाताचा खालती ढव, काला पाणी बोलायचो आम्ही याला. तर म्हणजे असा एकदम होळाच्या मध्येच बसलेला इथे, बाजून सर्व झाडी आहे, झाडं झुडपं आहेत एकदम, त्याच्यामुळे हा दिसण्यात येत नाही कुणाला साहजिक. तर म्हणजे जास्त जणांना माहिती नाही ढवा. तर असो तर मित्रांनो आला तर वरती आम्ही ते बघा इकडं पण आहे तेव्हा वलीला हे लावलेले रताळीचे तागणे, हा आंबा ह्या साईडला पण आहेत.
कुठं काकडी वगैरे नाही काय रे दाखवायला? कशी बघितलेली हे काय बोलत काहीतरी हाय. कधीपासून आहे तू? अननस आहे मग तो कधीपासून आहे? असा कसा झालाय त्याची पानं? काय माहिती, भरपूर दिवस झाले. असो कुठं ह कारलीवर कारली झालेत बोलतो शुभम. कुठं आहेत? हा बघा एक. आहे काय? हा एक मोठा झालाय. अबे इथे काय? तिथं हा एक हा इथं. भेंडी काय झाला? गोल तुकडा आहे ती. हा बघा इथे एक आहे छोटा. मित्रांनो बघा हा आहे तो इथून चिरायला वरती आणि ते खाली पण बसतात. रात्रीचे राखण करायला आले. आणि हा ठेवलेला इथे पाणी. तेच पाणी प्यायचं आहे. पियाचं आहे काय? तर मित्रांनो आता आम्ही म्हणजे व्हिडिओ संपवण्यासाठी आम्ही त्या तेजसला म्हणजे प्राधान्य म्हणजे ही केलेली, पण तो काय बोलतात ना एक संधी दिलेली. तेजस काय आमचा नाही, त्याला याही नाही जमन आहे काय. तर मित्रांनो तुम्हाला ढऊ पण दाखवला आणि आमचा जरा शेत पण फिरवला आणि 2 ते घरटे दाखवले. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली ती आवर्जून कळवा कमेंटच्या द्वारे. तर मित्रांनो आता जातो घरी. आता व्हिडिओ आपल्याला मोठी झालेली आहे थोडी, तर संपवायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ येतील त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मित्रांनो जास्त काय बोलत नाही, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय बोलायचं आहे? पुढचं काय बोलतात? लाटचा परत भेटू. पुढचं काय बोलतात? टाटा बाय बाय. लाईक करा, शेअर करा. हां बोल बोल. आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. पहिल्यापासून बोल. टाटा बाय बाय. लाईक करा, शेअर करा. आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला शिवम काय बोलायचं आहे? नाही टाटा.